नमस्कार, मी प्राध्यापक वैभव वाडगे सर, युनिव्हर्सल सायन्स अकॅडमीच्या माध्यमातून सगळ्या विद्यार्थ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या या 100% एवढे गुण घेऊन जवळजवळ महाराष्ट्रामध्ये अव्वल स्थान पटकावलेले ऑनलाईन क्लासची विद्यार्थिनी सृष्टी जीवन बागवाडी उपस्थित आहे. तिचं पण मी अकॅडमीच्या वतीने स्वागत करतो. त्याचबरोबर संस्कार बागवाडीचा छोटा भाऊ आहे, तो पण नवोदय असेल, सैनिक पॅटर्न स्कूल असतात, त्याचं पण त्या ठिकाणी सिलेक्शन झालं आहे. स्कॉलरशिप मध्ये सृष्टी दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे सृष्टी जी आहे ती राज्यामध्ये 16वी आलेली आहे स्कॉलरशिप मध्ये, आणि इयत्ता 10वी मध्ये तिने आपल्याचं मी हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि सगळ्यांना उत्सुकता असते की एवढी मार्क कसे काय मिळतात, स्कॉलरशिपला नंबर कसं काय बसतो, त्याच्या मागचा अभ्यास कसा असतो हे जाणून घ्यायचे सर्व पालकांना, एक विद्यार्थ्यांना ते ऐकावं असं वाटत असतं. आता जे ऑफलाईनला विद्यार्थी असतात त्यांनी तिचं भाषण वगैरे ऐकलं, त्याचा अभ्यास कसं केलं ते ऐकलेलं आहे, की पहाटे 3 वाजता उठून कसा अभ्यास करायचा त्याच्याविषयी त्यांनी सांगितलेलं आहे. पण जे ऑनलाईनचे विद्यार्थी आहेत त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून ते पाहता येईल, ऐकता येईल. तर सूचना मी थोडक्यात काही प्रश्न विचारतो की सुची तू अभ्यास कसा करायचा ना, आमचा जो ऑनलाईन क्लास करायचा तर काय तुला कसा फायदा झाला, किंवा मॅडमने जसं शिकवलं किंवा मॅडमने शिकवलं, माझ्याकडून काय डाऊट क्लिअर असेल, आमच्या मॅडमकडून काय डाऊट क्लिअर असेल, सोनाली मॅडमकडून, तर त्याचा ऑनलाईन कसा फायदा झाला, त्याचबरोबर तू कसा अभ्यास करायचा, थोडं सगळ्या पालक आणि विद्यार्थी व्हिडिओ पाहत आहेत तर त्यांना तू काय सांगशील? मी सकाळी 3 वाजता 3 पासून 10 वाजेपर्यंत माझं शेड्यूल होतं. आणि सकाळी आपला पहाटे क्लास असतो ना, 5 वाजता आपलं चालू 5 ते क्लास करायचा 5 ते 6. मग त्याचा रोजच्या पेक्षा म्हणजे क्लासमध्ये व्हायचं, मग क्लासमधल्या झालेली परत रिव्हिजन म्हणजे कधी कधी क्लासमध्ये मधल्या धड्यांच्या आधीच आपलं धडे शिकवण्याचा फायदा होता डबल रिपीट झाल्यामुळं. आणि बाकीचं काय रोजच्या रोज तुम्ही जे होमवर्क द्यायचा ती, आणि सोनाली मॅडम द्यायसाठी होमवर्क, आणि शाळेचे होमवर्क केलं की विद्यार्थ्यांना काय सांगते, मार्क जर जास्त मिळवलं विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, जे व्हिडिओ बघतात त्यांना काय सांगतो? मार्क जर जास्त मिळवायचे असेल तर पुस्तक पूर्ण लाईन टू लाईन आपलं झालं पाहिजे. म्हणजे कारण ती काय फक्त एक्सरसाइज मध्ये टाकत नाही. 35 मार्क पाडायला सगळ्यात सोपं आहे, पण 40 पैकी 40 मार्क पाडायचे असले तर मग आपल्याला पुस्तकातली लाईन टू लाईन करायची, मग त्यात काहीच ठेवायचं नाही. आणि MCQ ते सॉल्व्ह करायचे, डाऊट ते सगळं क्लिअर करायचं. डाऊट जर शिल्लक राहिले ना तरी पण मग नाही होत, परिणाम होतो. आणि आपल्याला जे डाऊट असतो ना बरोबर पेपरला तेच येणार. म्हणजे सृष्टीचं एक महत्वाची गोष्ट सांगितलेली की तिचं म्हणणं असं आहे की आपण लाईन टू लाईन गेलं पाहिजे. जरी शाळेमध्ये ट्युशन मध्ये सगळं घेतं तरी पण ट्युशन मध्ये घेताना आपण लाईन टू लाईन घेतोय, तरी पण त्यातून काय एखादा डाऊट वगैरे राहिला तर तो स्वतः समजून घेतला पाहिजे, शिक्षकांना विचारलं पाहिजे. हे पण महत्वाची गोष्ट, तुम्ही लाईन टू लाईन सांगा, म्हणजे प्रत्येक शब्दाचं मिनिंग समजून घेतलं पाहिजे. तर संस्कारचं पण स्कॉलरशिप मध्ये नंबर बसलेला आहे आणि सैनिक स्कूलला त्याचा सिलेक्शन झालेलं आहे. तर संस्कार तुझं कसा अभ्यास करतोय, काय तो आता 8वीचं तुझं हेच सुरू आहे, तर तू कसा अभ्यास करतो, का तुझ्यासोबत तिच्यासोबत अभ्यास बसतोय? तू तुमच्या दोघांचे उत्तर ऑनलाईन फास्ट असायचे, एका खाली एक तुमचं चॅट बॉक्स मध्ये त्या कमेंट असायच्या किंवा तुमचं पहिल्या 4 ऑप्शन दिले की एला बी ला किंवा फ्रॉम सृष्टी फ्रॉम संस्कार असं पण तुम्ही त्यामध्ये टाकायचं. तर ते एक त्यावेळेस पण मला वाटतं तुमच्या ऑनलाईनच्या वेळेस पण तुम्ही दोघं पटापट सगळ्यांना ते उत्तर तुमचं असेल, पण तुम्ही फास्ट कॅल्क्युलेशन कसं काय करताय नेमकं, म्हणजे तुम्ही प्रॅक्टिस करताय की नेमकं तुमचं फास्ट कॅल्क्युलेशन कसं काय होते? आम्ही पहिलीपासून स्पर्धा परीक्षांना बसायचो, TSC मंथन, त्यामुळे गणित, मराठी, इंग्रजी, समानार्थी शब्द असं सगळं कव्हर व्हायचं. तर आईला 100 कशी पडते, एक संधी आहे 100 पाडण्याची, 100% तो पूर्ण करणार. तर सृष्टीच्या आई पण या ठिकाणी आहेत, त्यांना पण मी या ठिकाणी विनंती करतो त्यांनी यावं, थोडं मला पालकांना थोडंसं सांगावं. तर मॅडम या तुम्ही, आपण थोडंसं आणखी चर्चा करूया. एक चेअर घ्या मॅडम, ये मॅडम तुम्ही बसा. मला एक कार्यक्रम घेतला त्यामध्ये मॅडमने सांगितलं ऑफलाईनच्या विद्यार्थ्यांनी मार्गदर्शन केलं, त्यांनी कसा अभ्यास वगैरे घ्यायचा. तर बागवले मॅडमचं युनिव्हर्सिटी परिवारामध्ये स्वागत आहे. आणि मॅडम तुम्ही सृष्टीला तुम्ही कसा अभ्यास करून घ्यायचा, म्हणजे लेक्चर करणं, ऑनलाईन लेक्चर असतील, ऑफलाईन असतील, आणि विशेष म्हणजे मॅडम सुद्धा शिक्षक आहेत, सृष्टीचे वडील पण शिक्षक आहेत, त्यामुळं घरचं वातावरण शिक्षणमय असल्यामुळं एवढी सृष्टीला मला वाटतं अडचण काय नाही, कारण घरचं मार्गदर्शन असल्यामुळं जास्त म्हणजे आम्ही हे नंतर आहे, कारण घरामधले शिक्षक आई वडिलांनी चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे.
तर मॅडम तुम्ही कसा अंदाज घेतला त्याच्याविषयी सगळ्या पालकांना विद्यार्थ्यांना सांगा. माझं तर असं मत आहे की पहिलीपासून माझी सृष्टी ही मुलगी आणि संस्कार ही दोन्ही पण मुलं माझ्याजवळच होती. पण शिकवत असताना मी माझ्या स्वतःच्या वर्गात घेतली होती, कारण आईजवळ मुलं सतत येत असतात. पण मी काय केलं, मग सुरुवातीला दुसऱ्या शिक्षकांच्या वर्गात घातलेलीच होती त्यांना. पण सातत्याने मी शिक्षकांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहायची की बाबा का त्यांचं काय अपूर्ण आहे का, काय केलं पाहिजे. एक पालक या नात्याने बघायची, मी शिक्षिका या नात्याने बघत नव्हते. मग त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायची. मग इथं शिक्षक सांगत होते की बाबा असा असा अभ्यास घ्या त्यांचा, म्हणजे चर्चा होतीच आमची त्यांची. मग त्या पद्धतीने आम्ही रोजचा रोज दिलेला अभ्यास एवढाच फक्त कम्प्लीट करून घ्यायची. म्हणजे असं काही नाही की जास्त दुसरं हे केलं पाहिजे, जास्त त्यांना बर्डन दिलं पाहिजे. त्यांच्या लहानपण असतं शेवटी, लहानपणी त्यांनी थोडंफार खेळलं पाहिजे. थोडंफार खेळून त्यांचा जो रोजचा जो अभ्यास आहे पालक या नात्याने सर्वांनी घेतला पाहिजे, एवढंच फक्त माझं मत आहे. आणि मी तेच केलं. आणि स्पर्धा परीक्षेला बसवलं पहिलीपासून, अगदी दोघांना पण पहिलीपासून. कुठली स्पर्धा परीक्षा असेल, मंथन, TSC, परत तुमची बुद्धिवंत, अशा भरपूर परीक्षा आहेत. 3-3, 4-4 परीक्षांना म्हटलं तरी आम्ही त्यांना पोरांना बसवायचं. नको म्हणायची मुलं, पण काय व्हायचं, प्रत्येक पुस्तकात तेच आहे. म्हणजे समानार्थी विरोधार्थी शब्द म्हणा किंवा इंग्लिशचे, मॅथ, गणिताचे तेच घटक आहेत ना सगळे. मग मी दोघांना पण सांगायचे, अरे एक पुस्तक करा. एकदा जर पुस्तक हाताखालून जरी गेलं तरी त्या मुलांचं अभ्यास होऊन जायचा. मग नंतर काय व्हायचं, पहिली झाली, दुसरी झाली, नको म्हणायचे आम्हाला 7-7 तेच देते. पण मुलांना असं झालं की पहिली झाली, दुसरी झाली, तिसरी त्यांना ती आवड निर्माण झाली त्याची. चौथीत पण चांगलं वाटायला लागलं. मग नंबर येत गेले त्यांची, प्रत्येक वेळेस पहिला, दुसरा, तिसरा ट्रॉफी मिळायची, बक्षीस मिळायचं. सगळे पाहुणे रावळे, मित्र मैत्रिणी सगळे, म्हणजे त्यांना शाबासकीची थाप मिळाली. आणि अशा तर सर्वांच्या सहकार्याने म्हटलं तर आज ही मुलं, माझी दोन्हीही मुलं, आज मला खरंच अभिमान आहे की ती एकदम चांगले गुण घेऊन त्यांचा आज एवढा सत्कार होतोय. त्या मुलांचा सत्कार म्हणजे हे आमच्या पालकांचा सत्कार आहे. त्यांच्या आनंदातच माझा पण आनंद आहे असं मला वाटतं. मॅडमने एक महत्वाचा मुद्दा सांगितला, तुम्ही दररोज काम दररोज, जसं आपण दररोज जेवण करतोय दररोज. आणि मी ग्रुपवरती चेक करायचं, अक्षर पण चांगलं आणि अक्षर चांगलं असणं फार महत्वाचं. ग्रुपवरती, व्हॉट्सअपवरती 8वी 9वी ग्रुपवर मेसेज यायला म्हणजे पटकन त्यांचं आज शिकवलं की 8 वाजेपर्यंत होमवर्क सोडून आलेला आहे. म्हणजे लिहून सगळं जे काय शिकवलं ते लिहून व्हॉट्सअपवरती पाठवलं. म्हणजे असं सातत्य जर तुमच्याकडे असेल ते महत्वाचं सातत्य. मग सरांचं पण मार्गदर्शन होतं. सर आहेत का मॅडम? सर आहेत. तर तुम्ही आता व्हिडिओ बघणारे विद्यार्थी आहेत, त्यांनी त्यांच्या मॅडम पण आपला एक मुद्दा कळला, सृष्टीकोन एक मुद्दा आपल्याला समजलेला आहे. तर मला हे विचारायचं मॅडम की तुम्ही तिच्या अभ्यासाच्या वेळा, प्रत्येकाच्या अभ्यासाच्या वेळा असते की बाबा कुणाचा संध्याकाळी होतो, कुणाचा पहाटे होतो, कुणाचा दुपारी होतो, जे त्याच्या वेळा वेगळा असते. त्यानुसार तुम्ही तुमच्या वातावरणानुसार करू शकता. पण तुम्ही याचा कसा अभ्यासाचा टायमिंग होतो दररोज? तिचा अभ्यास म्हणजे ती शाळेतून आल्यानंतर जरा थोडा फ्रेश व्हायची, काहीतरी खायला खाऊन थोडा वेळ तिचा अभ्यास असला की तिचा ती अभ्यास पूर्ण कव्हर करायची. नंतर थोडा वेळ टीव्ही पाहणं. आणि सगळ्यात महत्वाचं आमच्या घरामध्ये आम्ही जरा टीव्हीवरती कंट्रोल ठेवतो. तिची 5वी अभ्यास स्कॉलरशिप म्हणले की टीव्ही आम्ही पूर्ण बंद करता. आम्ही पालक या नात्याने आम्हीच पाहत नसायचं, का तर टीव्हीमुळे मुलांचं नुकसान व्हायचं. तिला एवढं असे एखादं पुस्तक वाचन घेतलं किंवा एखादं सिरियल पाहायला सुरुवात केली की ती पूर्ण झाल्याशिवाय तिला चेन पडत नसायची. त्यामुळे आम्ही स्वतःला दोघांनी पण टीव्ही बंद करायचं, म्हणजे पाहत नव्हतं. टीव्ही जरी असला तरी बंद करायचं. टीव्हीचा जो मुद्दा सांगितलाय, मी ऑनलाईन लेक्चर आता ऑफलाईनला पण सांगतोय की जी माणसं टीव्ही बघतात ती माणसं टीव्ही दिसत नाहीत, आणि जी माणसं टीव्ही बघत नाहीत ती टीव्ही दिसतात. टीव्ही दिसायला लागले, सगळीकडे टीव्ही दिसते, सगळीकडे तिचा आज फोटो दिसतोय, बातम्या सगळ्या टेम्पलला. कारण का तिने आधी टीव्ही बघितली नाही म्हणून त्याच टीव्ही मध्ये त्याग करावं लागतं. ते लक्षात ठेवा. काहीतरी कमवत मला काहीतरी कमवावं लागतं. तर त्या पद्धतीने सरांचं तर मार्गदर्शन होतं, मॅडमनी पण सांगितलेलं आहे. सरांना मी युनिव्हर्सल परिवारामध्ये युनिव्हर्सल सायन्स अकॅडमीमध्ये स्वागत तर करतो. मगाशी पण सरांनी ऑफलाईनला मार्गदर्शन केलंय, पण ऑनलाईनचे काही पालक आहेत त्यांच्यापर्यंत आपण युट्यूबच्या माध्यमातून हा व्हिडिओ पाठवणार आहे. तर तुमचं कसं मार्गदर्शन असेल सृष्टीला, काय तुम्ही सांगाल, पालकांना काय सांगाल? कुठल्या पण परीक्षेचं यश हे परीक्षेच्या आदल्या दिवशी अभ्यास करून किंवा परीक्षा जवळ आली म्हणून अभ्यास करून काही मिळत नसते. कोणती परीक्षा असू ती, त्याची सुरुवात ही पहिल्या दिवसापासून केली पाहिजे. पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत ही सातत्य हाच यशाचा मूल मंत्र आहे. त्यामुळं कंटिन्यू सतत अभ्यास आपण पहिल्या दिवसापासून केला पाहिजे. एक धडा झाला की त्याला संपूर्ण अनालिसिस करून घेतलं पाहिजे. आणि आपलं जे काही डाऊट आहे ते संबंधित शिक्षकाकडून लई क्लिअर करून घेतलं. डाऊट जर आपल्या मनामध्ये तसेच राहिले तर ते आपल्याला कदाचित तोच प्रश्न परीक्षेला आला तर आपली अडचण निर्माण होते. त्यामुळं पूर्ण जे धडा आहे किंवा गणितचा आणि विज्ञानचा शक्यतो आणि इंग्रजी व्याकरण वगैरे
त्यामध्ये कसल्याही पद्धतीचा डाऊट शिल्लक राहिला का म्हणजे विचारलं पाहिजे विद्यार्थ्यांना. आणि दोन्ही पण विद्यार्थी त्यांनी असं त्यांना विचारणार किंवा शिक्षकांना पण विचारायचे काय चर्चा असायची. डाऊट आता मला संस्कारनं सांगितलं, मला काय डाऊट आला तर ते ते तिला ते तिला विचारायचे. विचारते. तिला काय अडचण तर आम्हाला त्यांनी विचारून मला विचारलं. विचारून मला विचारलं तर ते सर असं तर सांगा विचारायचे. घरामध्ये सगळं ते अभ्यासमय वातावरण असल्यामुळे हे शक्य झालेलं आहे. तर सगळ्या पालकांना असेल किंवा विद्यार्थ्यांना असेल, आता आपण काही सजेशन असेल किंवा त्यांच्याकडून आपल्याला काही महत्वाची जी माहिती, आपल्याला एक 2-3 मुद्दे सांगणे महत्वाचे कळले. तर सृष्टीला एक आपण म्हणतो, जो सूर्य उगवण्याच्या अगोदर उठतोय तो म्हणजे आरोग्य पण त्याचं चांगलं असतं, अभ्यास पण सगळं होत असतं, सातत्य एक मुद्दा आपल्याला शिकायला मिळालेला आहे. आणि 8-9 वाजेपर्यंत झोपणं, रात्री 12-1 हे पण एकच पडलं ना, तुम्ही 2 वाजेपर्यंत जागा संध्याकाळी 9 वाजेपर्यंत झोपायला. त्यापेक्षा तुम्ही सकाळी लवकर उठून पहाटे फ्रेश मूड मध्ये अभ्यास करणं, 3 वाजता उठणं, अभ्यास करणं आणि सातत्यानं रेग्युलर सातत्य, कन्सिस्टन्सी फार महत्वाची. तो आपल्याला एक 2 अत्यंत महत्वाचे मुद्दे आहेत. आणि लाईन टू लाईन प्रत्येक शब्दाचं मिनिंग समजून घेणं, वाचन करणं, ही तिसरा मुद्दा. असे 3-4 मुद्दे आपल्याला आज या ठिकाणी चांगले त्यांच्याकडून शिकायला मिळाले आहेत. तर तुमचं मी युनिव्हर्सल सायन्स अकॅडमीच्या वतीनं पुनश्च एकदा हार्दिक अभिनंदन करतो. आणि दोघांना पण, संस्कारला असेल, सृष्टीला असेल, माझ्याकडून आम्ही सगळे पालक असतील किंवा आमचे सगळे शिक्षक स्टाफ असेल यांच्याकडून भविष्याच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देतो. आणि सृष्टी जाताना आमच्या विद्यार्थ्यांना एक जाताना काय संदेश सांगतील, एक संदेश सांग आणि या ठिकाणी आपण मुलाखतीला पूर्ण करूया. तर काय संदेश सांगतील शेवटी? शेवटपर्यंत हार मानायची नाही, प्रत्येक रोज सातत्याने अभ्यास करायचा. म्हणजे शेवटपर्यंत, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही प्रयत्न केला पाहिजे, कुठेही हार मानू नका. तर आपण शेवटपर्यंत जाऊ शकतो किंवा चांगलं आपल्याला. आणि तिने मगाशी पण एक सांगितलं होतं की कंपॅरिझन दुसऱ्यासोबत करू नका, स्वतःसोबतच कंपॅरिझन, स्वतःसोबत स्पर्धा असायला पाहिजे. त्याला तेवढी पडली, ह्याला एवढी पडली असं म्हणत बसण्यापेक्षा आपला अभ्यास करा. आपल्याला गेले 70 आहेत, 80, गेले 85, 90 कशी, 95, 99 कशी होतील, हे कसं करता येईल हे आपल्याला सृष्टीकडून शिकायला मिळालेलं आहे. तर तुम्ही आज या ठिकाणी आला आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांना गायडन्स केलं. आणि पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून सगळ्यांना, संस्कारला असेल, तुला असेल, खूप खूप शुभेच्छा. आणि या ठिकाणी आपण मुलाखत थांबूया. थँक्यू.